आपण पाहतो राज्यभरात ठिकठिकाणी पावसानं अक्षरशः थैमान घातलंय। कोल्हापुरात सुद्धा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होतेय आणि त्यामुळे आता यंत्रणा देखील हाय अलर्टवर गेली आहे। तर दुसरीकडे भिवंडी शहरामध्ये सुद्धा पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय। पावसामुळे जवळपास 150 ते 200 दुकानं पाण्याखाली गेली आहेत। तर याच परिसरामध्ये 4 ते 5 फुटांपर्यंत पाणी साचल्याचं चित्र आहे। यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे। दरम्यान वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेल्या जोरदार पावसानं कारंजा तालुक्यातील खेरडा जिरापुरे जवळ असलेल्या पुलावरून पाणी वाहत होतं। तर अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस झालाय। सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या उमरा महसूल मंडळामध्ये पावसानं शेतीसह पिकांचं मोठं नुकसान केलं।